गोल्डन दूध बनवण्याची अतिशय योग्य पद्धती आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत आणि ह्या गोल्डन दुधाचे काय फायदे आहेत आणि हे गोल्डन दूध कसं बनवायचं हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण गोल्डन दूध बनवण्याची शास्त्रीय पद्धती पाहूया। तर आज आपण बनवणार आहोत गोल्डन मिल्क। त्याच्यासाठी आपण 1 कपभर साधारणपणे दूध घेतलेलं आहे, ते गॅसवर ठेवलेलं आहे। गोल्डन मिल्क म्हणजेच आपण त्याला सोनेरी दूध म्हणूया। सोन्यासारखं चांगलं असलेलं, चांगले गुणधर्म असलेलं हे एक दूध आहे आणि ह्या दुधाचा जर आपण उपयोग जर केला तर आपली जी प्रतिकारशक्ती आहे ती 10 पट वाढणार आहे। आणि सध्या जी साथ आहे, कोरोनाची साथ आहे आणि ह्या साथीवर जर आपल्याला ओव्हरकम करायचा असेल, याच्यावर जर आपल्याला मात करायची असेल तर आपली प्रतिकारशक्ती मस्त असली पाहिजे, बूस्ट झालेली असली पाहिजे, वाढलेली पाहिजे। तर त्याच्यासाठी आपल्याला गोल्डन मिल्क जर आपण संध्याकाळी झोपण्यापूर्वी जर घेतलं तर आपली जी प्रतिकारशक्ती आहे ती प्रतिकारशक्ती वाढणार आहे। तर आपलं दूध उकळायला लागलेलं आहे आणि हे उकळायला लागल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचाभर आपण हळद टाकणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्याचं आपण आज सेवन करणार आहोत। आपण स्क्रीनवर पाहू शकता दूध आपलं उकळायला लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चमचाभर हळद टाकणार आहोत आणि हे जे दूध आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, म्हणजेच त्याचे जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म सर्व आपल्या दुधामध्ये व्यवस्थित उतरणार आहे। तर आपलं गोल्डन मिल्क या ठिकाणी तयार होत आहे आणि हे गोल्डन मिल्कचं सेवन रात्री झोपण्यापूर्वी आपण करायचं आहे। त्याच्या अगोदर आणि नंतर अर्धा तास आपण काही एक खायचं नाही, काही एक प्यायचं नाही, म्हणजे पाणीसुद्धा प्यायचं नाही। आणि सकाळी उठल्याबरोबर सुद्धा तुम्ही अनाशेपोटी याचं जर सेवन केलं तर ह्याचे जे लाभ आहेत ते लाभ आपल्याला नक्कीच होणार आहेत। तर आता चला आपण हे जे दूध आहे ते आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया। तर आपण ग्लासमध्ये आता आपलं हे गोल्डन दूध आहे ते ओतून घेणार आहोत। आपली प्रतिकारशक्ती 10 पट वाढवणारं हे एक गोल्डन दूध आहे। तर आपलं गोल्डन दूध या ठिकाणी तयार झालेलं आहे। आपली प्रतिकारशक्ती जर आपल्याला वाढवायची असेल, आपल्याला ह्या कोरोनाच्या महामारीपासून जर वाचायचं असेल तर सकाळी उठल्याबरोबर अनाशेपोटी आणि रात्री झोपण्यापूर्वी जर आपण याचं जर सेवन जर केलं तर आपली प्रतिकारशक्ती आहे ती प्रतिकारशक्ती खूप मोठ्या पटीमध्ये वाढणार आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ, हा विषय आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तसेच आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका।